Okay. Welcome to all student. ओके. आज आपण संशोधनाची उद्दिष्टे आणि गृहीतके हा भाग बघणार आहोत. ठीक आहे. तर आज आपलं 13 तारखेचं लेक्चर आहे. 14-15 2 दिवसाच्या लेक्चर मध्ये आपण वाइंड अप करू आणि याच्यावरचे टेस्ट सुद्धा तुम्ही वेळेच्या वेळेस सोडवा. त्या टेस्टवर तुमचं बरंच प्रॅक्टिस होऊन जाईल. ठीक आहे. सेम क्वेश्चन नाही आले तरी देखील त्या आधारावर तुम्ही अनेक क्वेश्चनचे आन्सर देऊ शकता. Okay, so today we will discuss objective and hypothesis. What is mean by objective and what is mean by hypothesis? याच्यावर काही क्वेश्चन्स आपल्याला येऊ शकतात. So let's start objective. So there are some difference between the aims and objective. संशोधनाची ध्येय आणि उद्देश त्याच्यामध्ये काही बेसिक फरक दिसून येते. आपण बऱ्याच वेळेस एम्सलाच ऑब्जेक्टिव्ह म्हणतो, असं नाही. एम्स इज अ ब्रॉड टर्म्स. एम जे आहे तर ते थोडस विस्तृत आहे आणि जे ऑब्जेक्टिव्ह आहेत तर ते ऑब्जेक्टिव्ह त्याच्या अंतर्गत छोटे छोटे विधानं असतात. म्हणजे तुमचा मेन एम आहे की मुख्य अभ्यास तुमचा पूर्ण करायचा जो टॉपिक आहे त्या टॉपिक अभ्यास करण्याच्या अनुषंगाने काही उद्दिष्टे आपण तयार करत असतो. सो रिसर्च ऑब्जेक्टिव्ह शुड बी अ स्पेसिफिक स्टेटमेंट दॅट डिफाईन मेजरेबल आउटकम्स. ओके. सो बट एम्स आर स्टेटमेंट ऑफ इंटेंट अँड रिटन इन ब्रॉड टर्म्स. म्हणजे तुमचं जसं की मी एक उदाहरण सांगेल की कोविडचा शिक्षणावर झालेला परिणाम असा आहे. तर कोविडचा शिक्षणावर झालेला परिणाम, तर हा मुख्य तुमचं ध्येय आहे की शिक्षणावर कोविडचा काय परिणाम झाला आहे हे तुमचं मुख्य ध्येय आहे. ह्या अभ्यास पूर्ण करायचा आहे. हा अभ्यास पूर्ण करण्यासाठी तुम्ही उप ऑब्जेक्टिव्ह तयार करू शकता. म्हणजे तुम्ही उपप्रश्न जे असतात की मग कोविडचा शिक्षणावर काय परिणाम झाला, तर त्यामध्ये प्राथमिकवर काय झाला, माध्यमिकवर काय झाला, टीचर्सवर काय झाला, रुरलवर काय झाला, अर्बन एरियावर काय झाला. सो आपण objective should be a specific statement that defines measurable outcome, that is called objective. So objective च्या संदर्भामध्ये बघा मी इथे दिलेले आहे. A research aim describe the main goal or the overreaching purpose of your research. काय म्हटलं मी? A research aim describe the main goal or the overreaching purpose of your research. Okay. But the research objective as research questions for achieving the aim of your research. म्हणजे तुमचं मुख्य ध्येय पूर्ण करण्यासाठी उद्दिष्ट तयार केली जातात. सो माझं मुख्य ध्येय काय आहे बघा, टू स्टडी द इम्पॅक्ट ऑफ कोविड-19 ऑन एज्युकेशन सेक्टर. ओके. सो माझं मुख्य ध्येय आहे की कोविड-19चा शिक्षणावर काय परिणाम झाला. तर माझे पीपीटी मला इतके रिपीट झाले की पीपीटी यायच्या अगोदरच मला कंटेंट सांगतायत. ठीक आहे ना, पाठ झालं माझं. ओके. सो काही ऑब्जेक्टिव्ह तयार केले मी, लाईक ॲज टू स्टडी द इम्पॅक्ट ऑफ कोविड-19 ऑन प्रायमरी एज्युकेशन, देन एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन, then the comparison of urban area and rural area school, then to study the teacher preparedness to the support digital learning, then to study the supply of digital devices during the COVID-19. सो मी आधी काय केलं, ऑब्जेक्टिव्ह म्हणजे आधी माझं एम लिहिलं आणि ते एम पूर्ण करण्यासाठी माझे उपप्रश्न तयार केले. जे आपण उद्दिष्ट असतात तर ते उद्दिष्ट आणि एम्स याच्यातला जो डिफरन्स आहे मित्रांनो, सो द एम जे आहे तर ते मुख्य लक्ष आहे तुमचं. उद्दिष्ट जे आहे की तुमचे मुख्य लक्ष्यापर्यंत पोहोचण्यासाठी उपप्रश्न तयार करणे आहे. सो रिसर्च एम फोकस ऑन व्हॉट द रिसर्च प्रोजेक्ट इज इंटेंड टू अचीव्ह. तुम्हाला काय प्राप्त करायचं आहे, तर हे प्रामुख्याने एम्स मध्ये असतं. बट रिसर्च ऑब्जेक्टिव्ह जे आहे तर रिसर्च ऑब्जेक्टिव्ह प्रामुख्यानं फोकस ऑन हाऊ द एम विल बी अचीव्ह. तुमचं मुख्य ध्येय कसं पूर्ण आहे त्यासाठी उपप्रश्न जे असतात ते तुमचे उद्दिष्ट असतात मित्रांनो. ओके. सो रिसर्च एम्स इज ब्रॉड असते, ते रिलेटिव्हली मोर ब्रॉड, बट ऑब्जेक्टिव्ह स्पेसिफिक असतात. बघा माझे ऑब्जेक्टिव्ह कसे स्पेसिफिक होते, एका खाली एक प्रश्न, दुसरा प्रश्न, तिसरा प्रश्न. ओके. सो लॉंग टर्म आउटपुट, जोपर्यंत तुमचे उद्दिष्ट पूर्ण होत नाहीत तोपर्यंत तुमचं एम पूर्ण होणार नाही संशोधनाचं. ठीक आहे. सो रायटिंग स्टाईल जी असते याची शॉर्ट मध्ये असते, सिंगल सेंटेन्स असते, शॉर्ट मध्ये असते. बट ऑब्जेक्टिव्ह रिटर्न इन द नंबर लिस्ट, लाईक ॲज 1 2 3 4 5. ओके. सो हे त्याचे काही बेसिक डिफरन्स आहे. क्वेश्चन खूप डिटेल मध्ये नाही, व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन एम्स अँड ऑब्जेक्टिव्ह, परंतु एम्स अँड ऑब्जेक्टिव्ह मध्ये काय डिफरन्स आहे याच्यावर बेसिक क्वेश्चन आला तर येऊ शकतो. ओके. देन
रिसर्च एम जे आहेत तर ते फ्रेम करताना क्वेश्चन तुम्ही विचारला पाहिजे, वाय इज दिस रिसर्च रिक्वायर्ड. हे संशोधन का बरं गरजेचं होतं, काय केलं ह्या संशोधनामधून, म्हणजे हे संशोधन कशाबद्दल आहे, का आवश्यक आहे आणि तुम्ही कसं करणार आहात. ठीक आहे. देन वाय, व्हॉट अँड हाऊ, दिस टाइप्स ऑफ डब्ल्यूएच टाइप क्वेश्चन तुम्ही विचारायला पाहिजे. तुम्ही तुमचं उद्दिष्ट म्हणजे तुमचं मुख्य ध्येय तयार करताना. ओके. Then your research objective should be a smart. What is mean by smart? Smart means specific, measurable, achievable, relevant and time bound. Okay. तुमचं उद्दिष्ट जे आहे ते कसं असायला पाहिजे, स्पेसिफिक असायला पाहिजे, लांब लचक नसायला पाहिजे, मेजरेबल. तुम्ही उद्दिष्ट तर लिहून घेतलं, पण ते उद्दिष्ट पूर्ण होईल की नाही होईल, तुमचं ते मेजरेबल होईल की नाही हे पाहणं गरजेचं असते मित्रांनो. देन सॉरी देन अशिवेबल झालं पाहिजे. मेजरेबल मोजता यायला पाहिजे. त्याच्यातले काही तुलना आहे काय मोजायची आहे, किंवा एखादं रेशोचा डेटा आहे काय, साध्य होऊ शकल्या पाहिजे. तुमचा रिक्वायर्ड डेटा सफिशियंट आहे की नाही, किंवा एड्युकेट आहे की नाही हे पाहणं गरजेचं असते. तुमचं उद्दिष्ट तुमच्या ध्येयाकडे घेऊन जाणार आहे की नाही हे देखील पाहणं गरजेचं. सो युअर रिसर्च ऑब्जेक्टिव्ह शुड स्टार्ट विथ द वर्क दॅट हेल्प्स कम्युनिकेट युअर इंटेंट. त्याचे मी काही उद्दिष्टाच्या संदर्भामध्ये आणलेला आहे की ऑब्जेक्टिव्ह जे आहेत शोईंग कॉमन जे त्याचे हे असतात, बेस असतात, की अंडरस्टँडिंग लेवलवर, अप्लाइंग लेवलवर, अनालिझिंग वर आहे, सिंथेसिस वर आहे, इव्हॅल्युएटिव्ह वर आहे. ओके. सो त्याची वर्डची सुरुवात कशी झाल्या पाहिजे, टू रिव्ह्यू, टू आयडेंटिफाय, टू एक्सप्लोर, टू कम्पेअर, टू एक्झामिन, टू सिलेक्ट, टू अरेंज, टू प्रिपेअर, टू कलेक्ट, टू रिकमेंड, टू कन्क्लूड, टू सिलेक्ट. सो तुम्ही संशोधन कोण्याही विद्याशाखेत करा, जेव्हा तुम्ही उद्दिष्ट लिहिणार त्याची सुरुवात अशीच पाहायला मिळेल तुम्हाला. तुमचे गाईड तुम्हाला जे तयार करावं लागते तर ते अशाच प्रकारचं राहील. ओके. सो टू आयडेंटिफाय, ओळखणे, स्थापित करणे, म्हणजे त्याची वर्ब्स, इन्फिनिटिव्ह वर्ब्स पासून त्याची सुरुवात झाल्या पाहिजे तुमच्या उद्दिष्टांची. त्याचे काही उदाहरण मी दिलं. टू कम्पेअर द अनएम्प्लॉयमेंट रेट अमंग द ऑल यू कंट्रीज, म्हणजे युरोपियन देशामधील बेकारी दराची तुलना करणे. बघा सुरुवात झाली वर्डची, टू कम्पेअर. टू अनालाइज द अनएम्प्लॉयमेंट रेट इव्हॅल्युएशन फ्रॉम 2002 टू 2012. 2002 ते 2012 पासून म्हणजे 12 पर्यंत बेरोजगारी दरामध्ये जी उत्क्रांती झाली त्याचं विश्लेषण करायचं आहे. टू आयडेंटिफाय द फॅक्टर्स असोसिएट विथ द हाय अनएम्प्लॉयमेंट रेट, उच्च बेरोजगारी दर निर्माण होण्यासाठी कुठले घटक जबाबदार आहेत ते मला शोधायचं. ओके. सो ह्याच्यामध्ये काही मी लिंक सुद्धा दिल्या, काही बुक्सचं रेफरन्स दिलं, तुम्ही त्याच्यामध्ये डिटेल्स मध्ये बघू शकता ऑब्जेक्टिव्ह. ओके. देन आता तुम्ही बघा की हे जे मी सांगितलं की ऑब्जेक्टिव्ह जे आहे तर ते स्मार्ट असायला पाहिजे. तर मी जे उद्दिष्ट तयार केली होती तर ती उद्दिष्ट स्मार्ट होती का? स्मार्ट मीन्स स्पेसिफिक अँड मेजरेबल, अचिवेबल अँड रिलेवर, हे अशा प्रकारचे होते काय? सो येस, कोविड-19चा एज्युकेशन सेक्टरवर परिणाम झाला, तर त्याच्या संदर्भात मला जे अभ्यास करायची होती, प्रायमरी एज्युकेशनवर काय झाला ते पाहायला, मी टीचर्सचा पाहिला, एज्युकेशनवर काय इम्पॅक्ट झाला ते बघितलं. सो माय ऑब्जेक्टिव्ह जे होते तर ते ऑब्जेक्टिव्ह आर रिलेव्हंट टू माय एम्स. ओके. सो दे हेल्प टू अचिविंग माय एम्स. माझं ध्येय पूर्ण करण्यासाठी हे महत्वाची होती. ओके. सो याची सुरुवात जी आहे तर ती नेहमी जरा वरपासून सुरुवात झाली होती. जसं की मी सांगितले माझी उद्दिष्टे, टू स्टडी द इम्पॅक्ट ऑफ कोविड-19 ऑन प्रायमरी एज्युकेशन, देन ऑन एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन, then the comparison of urban and rural area school, then teacher preparedness to support digital learning, then to study the supply of digital learning devices during COVID. हे माझे जे उद्दिष्ट होते तर ते सगळे टाइम बाउंड मध्ये म्हणजे तेवढ्या वेळेत मी पूर्ण करू शकलो. त्याची मी नंबर्स मध्ये ते लिहिले, वर्ड्स मधून त्याची सुरुवात झाली, इन्फिनिटिव्ह वर्ड पासून. तर ही जे उद्दिष्ट आहेत तर ते उद्दिष्ट आपल्याला तयार करता यायला पाहिजे. तुम्हाला तयार करायचे जेव्हा तुम्ही पीएचडी करणार तेव्हा. ओके. देन हायपोथिसिस. ओके. हायपोथिसिस ज्याला मराठीमध्ये 2-3 नावाने म्हटलं जाते, गृहीतकृत्य, परिकल्पना, त्याच्यानंतर गृहीतके, हे मराठी वेगळं नाव आहे. सो व्हॉट इज मीन बाय हायपोथिसिस? ई एस बोगार्टची व्याख्या खूप हे आहे. ठीक आहे.
ते काय म्हणतात, परीक्षण केल्या जाणाऱ्या विधानास गृहीत कृत्य म्हटले जातं. A hypothesis is a proposition which will be tested. This is called hypothesis. So a proposition which can be put to a test to determine validity and is useful for further research. गुड अँड हॅड जे रिसर्च मेथॉलॉजी मध्ये चांगलं योगदान आहे त्यांनी एक डेफिनेशन दिली की गृहीत कृत्य म्हणजे की ज्याची सप्रमाणता ठरविण्यासाठी परीक्षण केले जाते. गृहीत कृत्य आहे तर टेस्ट करावंच लागतं. म्हणजे गृहीत कृत्य म्हणजे ते त्याचं टेस्ट करण्यासाठी जे विधान आहे त्याला गृहीत कृत्य म्हटलं जातं. ओके, सो गृहीत कृत्याचं स्टेटमेंट मांडताना काळजीपूर्वक मांडावं लागतं. अँड युअर युअर हायपोथिसिस बेस्ड ऑन युअर ऑब्जेक्टिव्ह. तुमचे जे उद्दिष्ट असतात ते प्रश्न आहेत की काय काय तुम्हाला अभ्यासायचं आहे. गृहीत कृत्य काय की ते अशा प्रकारचे स्टेटमेंट आहेत की ते प्रश्न पूर्ण करण्यासाठी तुम्हाला वेगळ्या प्रकारची प्राथमिक सेकंडरी डेटाच्या बेसवर आधारित तुम्ही असं विधान मांडता की ते टेस्ट करता आणि टेस्ट केल्यानंतर तुमचं उद्दिष्ट पूर्ण. किती जोरदार, किती जबरदस्त आहे हे इंटर इंटर रिलेशनशिप बिटवीन द ऑब्जेक्टिव्ह अँड युअर हायपोथिसिस. ओके, ची काही मिनिंग्स दिलेल्या आहेत, सगळ्या इतक्या महत्वाच्या नाही आहेत, पण तुम्हाला त्याचं स्टेटमेंट समजलं पाहिजे. ओके, सो त्याचे काही मी प्रकार आणले ते प्रकार महत्वाचे आहेत. So R.F. Fisher was a researcher used the experimental testing of hypothesis in scientific investigation. तर R.F. फिशर यांनी प्रामुख्याने वैज्ञानिक तपासणी सगळ्यात आधी केली. म्हणजे R.F. फिशर यांनी हायपोथिसिस मांडणी करून ते टेस्टिंग केलं. ओके, सो त्याच्याविषयी काही थेअरी दिलेली आहे की हे इट इज अ व्हेरी प्रिन्सिपल इन्स्ट्रुमेंट इन द रिसर्च. Hypothesis is a considered as a principal instrument in research, mostly used in quantity or quality data too. आता काही लोक क्वालिटी डेटा मध्ये सुद्धा हायपोथिसिस टेस्ट करत आहेत. तुम्ही जर चांगले प्रॉमिनंट थेसिस बघितले तर लक्षात येईल की तुम्हाला त्या थेसिस मध्ये त्यांनी कशा प्रकारे हायपोथिसिस मांडलेत आणि टेस्ट कशा केल्या, त्याच्यासाठी कुठल्या प्रकारचे मापदंड वापरले, टेस्टिंग करण्यासाठी स्टॅटिस्टिकल टेस्ट कसा यूज केला, प्रोग्रॅमिंग लँग्वेज ज्या आपण म्हणतो की SPSS, पायथन, आर प्रोग्रॅमिंग याचा यूज करून हायपोथिसिस टेस्टिंग केलं जातं. ओके, सो आपण जेव्हा गृहीत कृत्याबद्दल बोलतो तर तेव्हा गृहीत कृत्य म्हणजे त्याचं सिद्धता करणे गरजेचं आहे. सो यू कॅन प्रूव्ह ऑर डिस्प्रूव्ह वन स्टेटमेंट. जसं भारतात भ्रष्टाचार आहे किंवा भारतातल्या जिल्हा परिषद शाळांचा दर्जा घसरलेला आहे इंग्रजी मीडियमच्या शाळांच्या पेक्षा, असं जर म्हटलं तर आपल्याला हे विधान टेस्ट करावं लागणार. गृहीत कृत्य हे टेस्ट करावं लागणार आणि किती लोकांनी हो दिलं, नाही दिलं किंवा किती लोकांनी याबाबत कसा प्रतिसाद दिला. सो यू कॅन टेस्ट द व्हेरियस टाइप्स ऑफ हायपोथिसिस बेस्ड ऑन डेटाच्या आधारावर. ओके, सो सम कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ हायपोथिसिस. इट शुड बी अ क्लिअर, स्पष्ट असायला पाहिजे. कॅपेबल ऑफ बीइंग टेस्टेड. सो हायपोथिसिस टेस्टेबल असायला पाहिजे. सो टेस्ट ऑन बेस ऑन डेटा पुरेसा मिळाला पाहिजे. असं नाही स्टेटमेंट मांडून दिलं भारतात भ्रष्टाचार आहे, माहितीच मिळाली नाही तर भ्रष्टाचार आहे की नाही, तशा प्रकारे डेटा नाही मिळाला तर कसं प्रूव्ह करणार. ओके, सो रिलेशनशिप बिटवीन द व्हेरिएबल्स. ओके, सो तुमच्या संशोधनाची जी व्हेरिएबल्स आहेत त्याच्या आंतरसंबंध दर्शविणारं ते असावं. लिमिटेड इन स्कोप अँड मस्ट बी स्पेसिफिक. ओके, तुमच्या थेसिस मध्ये असं गृहीत कृत्य लिहूच नका की जे गृहीत कृत्य पूर्ण होणार. ओके, सो त्याची व्याप्ती लिमिटेड करा, ते पूर्ण होत असेल तरच लिहा. ओके, इझी अंडरस्टेबल होईल तुम्हाला, पहिले अंडरस्टेबल होईल आणि रेफरीला देखील होईल किंवा लोकांना ते समजलं पाहिजे. शुड बी कन्सिस्टंट विथ द मोस्ट नोन फॅक्ट्स. ओके, सम याचे काही हे आहेत दिलेले, काही सोर्सेस दिलेले आहेत. हे सोर्सेस लाईक ॲज पर्सनल अँड इंडिव्हिज्युअल सोर्सेस. तुमच्या मनामध्ये जे तुमचे अनुभव आहे, विचार आहेत, तुमचे आयडियाज आहेत, तुमच्या टॉपिकच्या विषयी तुमचे ओपिनियन्स काय आहेत, तुमची अंतर्दृष्टी काय आहे, तुमच्या वेगळ्या प्रकारच्या थेरीज तुम्ही काय त्याच्यातून तुम्ही गृहीत कृत्य तयार करू शकता मित्रांनो. एक्सटर्नल सोर्सेस आहेत, काही एक्सपर्ट लोकांचे ओपिनियन्स घ्या. ठीक आहे, इतर कॉन्ट्रीब्युटर्स आहेत, इतर काही एक्सपर्टीज आहेत किंवा इतर तज्ञ लोक आहेत, त्या लोकांचं मार्गदर्शन घेऊन सुद्धा तुम्ही गृहीत कृत्य तयार करू शकता. जनरल कल्चर जे आहे, जसं की तुम्हाला याच्यातून काही परसेप्शन मिळू शकते. कल्चर मधून वेस्टर्नायझेशन आहे, कास्ट सिस्टीम आहे, तुमचा टॉपिक ज्या ज्या फील्डसो रिलेटेड करते तर त्याचा थोडा स्टडी करा. मग अनेक प्रकारची गृहीत कृत्य त्याच्यातून इमर्ज होतील, मिळून जातील. सायंटिफिक थेरीज मधून मिळतील, तुमचा सायंटिफिक थेरीज वाचा,
सिद्धांत वाचा, त्याच्यातून तुम्हाला कल्पना येऊ शकते, आयडिया येऊ शकते गुरित कृत्याची, काय एनॉलॉजीतून येऊ शकतो. वेगवेगळ्या प्रकारचे शास्त्रज्ञांनी शोध लावले. तुम्ही झुलॉजीचे स्टुडंट आहात, बॉटनीच्या, केमिस्ट्रीच्या, बायोलॉजीच्या हा, इकॉनॉमिक्सच्या हा, मराठीच्या, कशाची असणार त्याच्या संदर्भातलं तुम्ही बुक्स वाचा, जर्नल वाचत लक्षात येईल की कशा प्रकारे आपल्या टॉपिकवर ते लोक लिहितात. त्याच्यातून तुम्हाला गृहीत कृत्य मिळू शकते. सो द मेन फंक्शन ऑफ हायपोथिसिस, इट ब्रिंग्स फोकस ऑफ युअर रिसर्च, देन क्लिअरिटी तुमच्या इथे, मेनली सॅम्पल डिझाईनला हेल्प करते. ऑब्जेक्टिव्ह याच्या ऑब्जेक्टिव्हवर हे बेस असल्यामुळे इट मेक्स द स्टडी मोर ऑब्जेक्टिव्हिटी. तुमच्या संशोधनाला एका निश्चित ध्येय म्हणजे निश्चित ध्येयाकडे तर देते, पण निश्चित दिशा प्रदान करते. ओके. इट फॅसिलेट द फॉर्म्युलेशन ऑफ थेअरी. तुमचे सिद्धांत तुम्ही तयार करू शकता गृहीत कृत्यावर. ओके. सो टाईप ऑफ हायपोथिसिस, देर आर सो मेनी टाईप, बट सम मी जे लिहून आणले ना ते काही चांगल्या बुक्स मधले आहेतच. डिस्क्रिप्टिव्ह हायपोथिसिस इज फॉर्म्युलेटेड टू डिस्क्राईब कॅरेक्टरिस्टिक्स. ओके. लाईक एज भारतातल्या शहरी भागातील बेरोजगारीचा दर अभ्यासणे. देन रिलेशनल हायपोथिसिस, शहरी आणि ग्रामीण भागामधले राहणाऱ्या लोकांचं हे काय आहे, रिलेशन काय आहे. ठीक आहे. म्हणजे आंतरसंबंध पाहणे, त्याच्यातलं कम्पॅरिझन करणे. एक्सप्लेनेटरी हायपोथिसिस, दोन चलनांमध्ये काय कॉज अँड याचा संबंध आहे, कॉज रिलेशनशिप काय आहे, त्याचं इफेक्ट, कॉज अँड इफेक्ट, कार्यकारण संबंध काय आहे हे पाहण्याची गृहीत कृत्ये. इम्प्रिकल, अनुभवाधिष्ठित गृहीत कृत्ये असतात. and the study problem in which general information is already available. ऑलरेडी माहिती अवेलेबल आहे, त्याच्या आधारावर गृहीत कृत्य पाठायचं आहे. देन सम अनालिटिकल व्हेरिएबल्सवर आधारित असतात. काही नल, हा ओके, रिसर्च हायपोथिसिस असतात, जसं की संशोधनाची जी गृहीत कृत्य आहेत ते. काही असतात की यामध्ये अल्टरनेटिव्ह ऑर नल हायपोथिसिस. ओके. सो गिवन बाय द R.F. फिशर. ओके, सॉरी. सो R.F. फिशरनी याचं फर्स्ट एक्सपेरिमेंट केलं नल हायपोथिसिस आणि अल्टरनेटिव्हचं. सो नल हायपोथिसिस आहे तर ते निगेटिव्ह पहिले स्टेटमेंट मांडलं जातं रिसर्च मध्ये. सो इट इज अबाउट ऑफ युअर पॉप्युलेशन ऑफ युअर ऑर युअर सॅम्पल. जसं की देर इज अ नो रिलेशनशिप बिटवीन द एज्युकेशन अँड सर्व्हिस. ओके. शिक्षण आणि नोकरीचा काही संबंध नाही असं नल हायपोथिसिस मांडलं तर ते तुम्हाला टेस्ट करावं लागतं. तो नल हायपोथिसिस जे आहे, देर इज अ नो रिलेशनशिप बिटवीन दिस समवन अँड समवन. सो तुम्हाला अल्टरनेटिव्ह हायपोथिसिस अपोजिट असतं, देर इज अ रिलेशनशिप बिटवीन द एज्युकेशन अँड सर्व्हिस. सो अशा प्रकारची विधाने तुम्हाला देऊन कुठलं गृहीत कृत्य नल हायपोथिसिस स्वीकारला जाईल की अल्टरनेटिव्ह स्वीकारला जाईल, डिपेंड ऑन द डेटा कलेक्टेड बाय द रिसर्चर. रिसर्चरने तो डेटा कलेक्ट केला, त्यानं जे संशोधन केलं त्याच्यातून ती माहिती कोण्या हायपोथिसिसला पुश करणारी आहे. सो डिपेंड ऑन द type of data or received data or collected data by the researcher. Okay, some questions I already written in this table. Are teens better at math than adults? The question आहे की जे टीनेजर लोक आहेत तर ते ऍडल्ट लोकांपेक्षा, प्रौढ लोकांपेक्षा गणितामध्ये हुशार असतात काय. सो नल हायपोथिसिस मी असं लिहिलं, एज हॅज नो इफेक्ट ऑन मॅथमॅटिकल ॲबिलिटी. वयाचा आणि गणितीय ॲबिलिटीचा काही संबंध नाही आहे. ठीक आहे. सो आपण अभ्यास करू, काही टेस्ट घेऊ. काही टीनेजर लोकांना टेस्ट दिल्या मॅथमॅटिक्सच्या, काही प्रौढ लोकांना दिल्या. मग माहिती पडलं की दोन्ही लोक म्हणजे सॉरी, काही लोक असे दिसून आले की टीनेजर पेक्षा प्रौढ लोक गणितात हुशार आले, किंवा काही असं दिसून येईल की प्रौढ पेक्षा टीनेजर हुशार दिसून आले गणितामध्ये. सो त्याच्यावर डिपेंड करते नल हायपोथिसिस ऍक्सेप्ट करायची की रिजेक्ट करायची. ओके. देन मी काही एक्झाम्पल दिले, सगळे नाही वाचणार मी.
डज टीन्स यूज सेल फोन्स टू ऍक्सेस द इंटरनेट मोर दॅन अडल्ट्स? म्हणजे जे तरुण मुलं आहेत ते मुलं प्रौढ लोकांपेक्षाही जास्त इंटरनेटचा उपयोग करतात काय? सो एज हॅज नो इफेक्ट, नो सेल फोन बिंग यूज फॉर इंटरनेट ऍक्सेस. वयाचा आणि इंटरनेटचा यूज करण्याचा काही संबंध नाहीये, हे मी नल हायपोथिसिस मांडलं. मग आपण अभ्यास करू. दिसून येईल की असं तर नाही आहे, टीनेजरपेक्षा तर प्रौढ लोक खूप जास्त युट्यूब पाहतात, फेसबुक पाहतात, सोशल नेटवर्किंग असतात, इन्स्टा चालवतात. सो डेटा कसा मिळते डिपेंड ऑन द accepted or rejected the null or alternative hypothesis. So we use the word no or no difference with every null hypothesis. So develop a platform to be tested through the sample. तुम्ही जे रिस्पॉन्डंट आहेत त्या रिस्पॉन्डंट कडून माहिती गोळा केल्यानंतर माहित पडते की कशा प्रकारे लोक डेटा पिल म्हणजे त्यांचा डेटा पिल करतात, पसरवतात, कशा प्रकारे सांगतात. ओके. Alternative hypothesis. So if null hypothesis is rejected, as mean alternative hypothesis accepted. Okay. So rejection reason कसा आहे? म्हणजे null hypothesis रिजेक्ट केल्या चालली तर अल्टरनेटिव्ह हायपोथिसिस एक्सेप्ट करायची. सो टेस्टिंग ऑफ हायपोथिसिस मध्ये प्रामुख्याने रिसर्चच्या जे आपण हायपोथिसिस बघत आहोत तर याच्यामध्ये स्टेटमेंटला प्रतिसाद कसा मिळतो, तुमच्या विधानाला लोकांचं रिस्पॉन्स कुठल्या अँगलने मिळालेला आहे. सो ते प्रामुख्यानं हायपोथिसिस तुम्हाला टेस्ट करण्याच्या संदर्भामध्ये पाहावं लागेल की रिजेक्शन एरिया हा कोण्या साईडनं आहे. सो पॉप्युलेशन पॅरामीटर अँड सॅम्पल स्टॅटिस्टिक जे आहे तर या प्रामुख्याने रिसर्च मध्ये जे सॉफ्टवेअर्स आहेत त्या सॉफ्टवेअर मधून देखील टेस्टिंग हायपोथिसिस करून तशा प्रकारे हिस्टोग्राम काढून तो रिजेक्शन लेवल पाहायला जातो. देन व्हेरियस टाइप्स ऑफ कॉन्फिडन्स लेवल म्हणजे काय म्हणतात त्याला मराठीमध्ये, आठवत नाही मला मराठी. कॉन्फिडन्स म्हणजे त्याला म्हणतो आपण की एक म्हणजे एका पर्सेंटेजच्या आधारावरती पडताळणी केल्या जाते. ठीक आहे. तो रिजेक्शन लेवल 5% वर आहे की 0.5 वर आहे की 1% वर आहे. ओके. सो याच्यामध्ये काही स्टॅटिस्टिक आहे, त्याच्यावर क्वेश्चन नाही येणार, पण त्याची टाइप्स वर क्वेश्चन मे बी येऊ शकते. जर मी उदाहरण दिलं, अकोला जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळांचा दर्जा खालावलेला आहे. शून्य परिकल्पना, पर्यायी परिकल्पना, अकोला जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळांचा दर्जा चांगला आहे. आता ह्या दोन पैकी कोणतं विधान सिद्ध होईल स्टेटमेंट डिपेंड करेल की माहिती कशी मिळाली. खरंच शाळांचा सर्वे केल्यानंतर दिसून आलं की काही शाळांचा दर्जा चांगला आहे पण मोस्ट ऑफ द स्कूल बिहाइंड दॅन द प्रायव्हेट स्कूल, ते मागे आहे त्या शाळांपेक्षा. सो डिपेंड करेल. सो आपण याच्यामध्ये फार शॉर्ट लेक्चर बघितलं. फक्त सांगायचं होतं की व्हॉट इज द मीन बाय ऑब्जेक्टिव्ह अँड व्हॉट इज द मीन बाय हायपोथिसिस. याच्यावर क्वेश्चन्स तुम्हाला जर आले, कसे क्वेश्चन येतील त्याची काही मी मॉडेल क्वेश्चन टेस्टद्वारे तुम्हाला लेक्चर झाल्यावर पोस्ट करेल. ते टेस्ट तुम्ही सोडवा आणि त्याचं नेक्स्ट जे क्लास आहे या क्लासचं डिटेल आपण ग्रुपवर पोस्ट करू. ओके. थँक्यू फ्रेंड. इफ एनी क्वेश्चन्स प्लीज राईट ऑन चॅट बॉक्स. ओके. ओके. थँक्यू. थँक्यू टू ऑल. नेक्स्ट. ओके. कुठले क्वेश्चन पाठवले मला तुम्ही व्हॉट्सअपवर पाठवले काय? समृद्धी. ओके. I am not a question bank. Some model questions I already sent on your WhatsApp or your mail, वृंदा मॅडम. सो बॉटनीचे पेपर खूप सारे माझ्याकडे, तर मी काही आय एम नॉट युनिव्हर्सिटी. आय एम ओनली गिव्हिंग सम मॉडल क्वेश्चन्स फॉर एमपॅट एक्झाम पेपर 2. ओके. राईट. सो यू कॅन यूज युअर सेकंड पेपर, नेट सेट पेपर सेकंडचा यूज करू शकता मोस्टली. बट खूप जास्त पेपर माझ्याकडे नाही. मी जे मॉडेल क्वेश्चन प्राप्त केले इतर टीचर्स कडनं ते तुम्हाला पाठवण्याचा प्रयत्न केला जेणेकरून तुम्हाला समजेल की कशा प्रकारे क्वेश्चन्स असतात म्हणून. ओके.
देन समृद्धी मालानी. ग्रेट. ओके, दिस क्वेश्चन म्हणजे मला असं वाटतं मी एमपॅटचा पेपर पाठवलेला आहे, प्रिव्हियस एक्झाम आपल्या इकडला नाही आहे हा. सो याचे आन्सर सुद्धा त्याच्यासोबत आन्सर शीट पाठवलेली आहे मॅडम. प्लीज चेक प्रॉपरली. ओके, सो लास्ट 19चं क्वेश्चन विचारलं तर सो लास्ट जे आहे त्याच्यामध्ये की प्रामुख्याने statement of the problem should be given in introductory chapter, then suggestion should be written in the last chapter. Okay, so C and D is right, then the reference are given at the end of the chapter and bibliography is given at the end of the chapter. So B is a wrong or false statement आहे ते B. This is reference are given at the end of the chapter. No. सो बिब्लोग्राफी जे आहे ते बिब्लोग्राफी एंडला दिलं जातं, चॅप्टर्स जे आहे सगळे लिहिल्यानंतर. ओके, सो याचे आय थिंक याची आन्सर सुद्धा मी पाठवली असणार तुमच्या याच्यामध्ये. ओके, याच्यातले जे क्वेश्चन्स आहेत प्लीज चेक. टेस्ट याचे आहेत, टेस्टचे आहेत, सांख्यिकीचे आहेत त्या. ओके. Okay, thank you. So we will post next class group detail on your WhatsApp group. Thank you.